नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला सिटी क्रेडिट कार्डची जर अप्लाय करायचं असेल आणि ते कशा पद्धतीनं करणार आहोत, तर याची मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीची माहिती या ठिकाणी देणार आहे। सिटी क्रेडिट कार्ड आपण कसे अप्लाय करणार आहोत आणि ते कुठे करणार आहोत, जे की आपल्याला हे क्रेडिट कार्ड भेटेल। याची चान्सेस फार कमी असतात, परंतु आपण एक अप्लाय करणं हे आपलं काम आहे। हे आपण ॲमेझॉन पेमध्ये जे की एक ॲड येते त्याद्वारे आपण त्या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी आपण तिथे गेल्याच्या नंतर आपण आपलं नाव या ठिकाणी पूर्णपणे कॅपिटलमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे। कॅपिटलमध्ये टाकल्याच्या नंतर हे सर्व कॅपिटल टाकल्याच्या नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, एज रेंज टाकायची आहे आणि ही जी माहिती आहे ही आपण या ठिकाणी फिलअप करणार आहोत। आणि याच्यानंतर आपल्याला जर हे अप्लाय झालं तर आपल्याला 1000चं गिफ्ट व्हाउचर ॲमेझॉन पे यातर्फे आपल्याला भेटून जातं आहे। सिटी क्रेडिट कार्डकडून आपल्याला ॲमेझॉन पेचं क्रेडिट कार्ड भेटलं जातं आणि आपल्याला हे क्रेडिट कार्ड खूप उपयोगी आणि सतत जे की वेगवेगळे ऑफर येतात ॲमेझॉन पेला आणि फ्लिपकार्टला, तर हे सगळे काही ऑफर या ठिकाणी सिटी क्रेडिट कार्डसाठी खूप महत्त्वाचे असतात। या ठिकाणी आपण सगळी माहिती काढल्यानंतर आपल्याला OTPसाठी आपल्याला एक टिक करायचे। OTP या ठिकाणी आपल्याला मेसेजद्वारे येणार आहे। OTP आपण या ठिकाणी एक नॉर्मलचा मेसेज आलेला त्या ठिकाणी OTP आपण या ठिकाणी टाकणार आहोत आणि सबमिट टू कॉल या पद्धतीने आपल्याला करायचे। सिटी क्रेडिट कार्ड हे तर फार खूप साऱ्या सिटीमध्ये भेटत नाही आहे आणि हे सिटी क्रेडिट कार्ड खूप चांगलं असं बेनिफिटली असतं, परंतु हे सिटी क्रेडिट कार्ड आपण अप्लाय केल्याच्या नंतर आपल्याला काही सिटीत भेटत नाही। याचं खूप मोठं प्रॉब्लेम्स या ठिकाणी बघायला भेटतात। सिम्पली एक या ठिकाणी OTP येणार आहे आणि हा OTP आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे सबमिट करणार आहोत। सबमिट केल्यानंतर सबमिट फॉर कॉल असं एक टिक करून आपण पुढे जाणार आहोत। पुढे जाण्यासाठी थोडंसं वेळ घेईन, थोडं माहिती जी असते ती सबमिट व्हायला वेळ लागते आणि ही सबमिट झालेली माहिती पुढे आपल्याला एक कॉंग्रॅच्युलेशन किंवा थँक्यू फॉर अशा पद्धतीनं एक मेसेज देते आणि ही माहिती पुढे आपल्याला जी की कस्टमर आहे तो कॉल करेल किंवा आपल्याला त्या ठिकाणी आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल। आपल्या या ठिकाणी सबमिशन झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी एक व्हिडिओ KYC द्वारे आपल्याला एक कॉल येणार आहे आणि ह्या व्हिडिओ KYCचा द्वारेच आपण त्या ठिकाणी लिंकद्वारे आपण काय करणार आहोत, आपली KYC पूर्ण करणार आहोत। आपल्याला लागणार काय तर पॅन कार्ड, आधार कार्ड याच जनरल माहिती आपण या ठिकाणी त्यांना देणार आहोत। आणि ही जी कॉल करण्यासाठी आपल्याला एक तर आपण कॉल पण करू शकतो, डेबिट कार्ड वगैरे या ठिकाणी कंपनीचा कॉल लँडलाईन नंबर दिला आहे किंवा एक क्लिक हेअर म्हणून आपल्याला जी काही KYC करायची, कशा पद्धतीने करायची याची काही माहिती आपल्याला या ठिकाणी पुढे देण्यात येते आणि ही माहिती आपण बघून त्याद्वारे आपण व्हिडिओ KYC करून आपलं क्रेडिट कार्डसाठी आपण अप्लाय करू शकतो। ह्या क्लिक हेअर जर इथे गेलं तर आपल्याला एक पुढे कशा पद्धतीनं आपल्याला KYC करायची याची काही माहिती या ठिकाणी दिली जाते। KYCचे प्रोसिजर, ॲप्लिकेशन कार्ड आणि सिक्युरिटी वगैरे हे सगळं काही आहे। कंप्लीट व्हिडिओ KYC करायची आणि त्यानंतर ही KYC झाल्याच्यानंतर आपल्याला क्रेडिट कार्ड मोस्टली भेटणार आहे। तर ही माहिती तुम्हाला जर चांगली आवडली असेल आणि सिटी क्रेडिट कार्ड जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला जर व्हिडिओ KYC कशा पद्धतीने करायचे इथं एक डेमो व्हिडिओ या ठिकाणी दिला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही इथे चालवून तुम्ही बघू शकता की आपल्याला व्हिडिओ KYCमध्ये कशा पद्धतीनं काय गोष्टी लागतात आणि आपण काय ठेवलं पाहिजे आणि आपल्याला हे कार्ड कसे भेटेल याची माहिती घेतलेली आणि ही व्हिडिओ KYC एक नॉर्मली आपण बघून घ्यायची आणि हे व्हिडिओ KYC झाल्याच्या नंतर आपलं सिटी क्रेडिट कार्ड मोस्टली भेटेल याची गॅरंटी या ठिकाणी होऊ शकते, कारण की सिटी क्रेडिट कार्डचा क्रायटेरिया खूप स्ट्रॉंग आहे आणि सिटी क्रेडिट कार्ड मोस्टली लोकांना भेटत नाही। आपण म्हणतो की आपला स्कोअर चांगला असेल तर सिटी क्रेडिट कार्ड भेटते, परंतु या ठिकाणी सिटी क्रेडिट कार्ड काही सिटीला ॲप्लिकेबल नाही आहे आणि ॲप्लिकेबल नसल्यामुळे किंवा तिथं त्यांचं देत नाही असं त्यांचं एक क्रायटेरिया आहे। आपण एक तर सिटी क्रेडिट कार्ड आपलं एक सेविंग अकाउंट असावं लागतं, तेव्हाच या सगळ्या गोष्टी होतात। तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा।